नमस्ते, मी वैद्य विवेकानंद पाटील। आज आपण पाहणार आहोत, खरेच आपले पोट साफ होते का? कारण की पोट साफ होण्याविषयी किंवा मलप्रवृत्तीविषयी समाजामध्ये बरेच गैरसमज आहेत। ज्यावेळेस आम्ही केस टेकिंग करतो, आमच्याकडे रुग्ण येतात, ज्यावेळेस आम्ही विचारतो त्यांना तुमचं पोट साफ होतं का, ते म्हणतात होतं। मग त्यावेळेस आम्ही परत डिटेलमध्ये ज्यावेळेस त्यांना विचारतो किती वेळा मलप्रवृत्तीला जातात, किती वेळा संडास जातो, 3-4 वेळा जातो, 3-4 वेळा गेलं ओके होतं माझं। परंतु 3-4 वेळा जाणं हे नॉर्मल आहे का? ते नॉर्मल नक्कीच नाहीये। सकाळी उठल्यानंतर एकदाच मलप्रवृत्तीला जाणे हे नॉर्मल आहे, म्हणजे 3-4 वेळा जाणं हे ॲबनॉर्मल आहे किंवा चुकीचं आहे, म्हणजे पोट बिघडलेलं आहे तुमचं। सकाळी उठल्या उठल्या एकदाच लगेच जायला पाहिजे, सकाळी उठल्या उठल्या वेग यायला पाहिजे। जर तुम्हाला संडास येण्यासाठी किंवा मलप्रवृत्तीचा वेग येण्यासाठी लागली आहे असं वाटण्यासाठी जर तुम्ही गरम पाणी पित असाल, तंबाखू खात असाल, सिगरेट ओढत असाल आणि नाहीतर आणखीन काही उपाय करत जर असाल, तर हे म्हणायचं तुम्हाला नक्कीच जवळच्या वैद्यांना भेटायची वेळ आलेली आहे। तर त्यामुळे मलप्रवृत्ती सकाळी उठल्या उठल्या होणं हे गरजेचं आहे। त्यासाठी वेगळा कुठल्याही गोष्टीची मदत नाही घ्यायला पाहिजे, लागायला पाहिजे। जर घ्यावे लागत असेल तर तुम्ही नक्कीच सल्ला घेणं गरजेचं आहे। त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या वेग यायला पाहिजे, त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही लागायला पाहिजे। दुसरी गोष्ट सांगायचं झालं तर त्याचं किती वेळा जातं, तर 2-4 वेळा जावं लागतं हे बरोबर नाहीच आहे। सकाळी एकदा जाणं गरजेचं आहे। त्याच्यावरती दुसरं झालं सांगायचं म्हटलं तर त्याचं स्वरूप कसं आहे, व्यवस्थित होतं का, साफ होतं व्यवस्थित। परंतु त्याच्या स्वरूपात जरी बदल असला तरी म्हणायचं तुमचं पचन बिघडलेलं आहे आणि तुमचं पचन व्यवस्थित होणं गरजेचं आहे। कारण की पोट साफ न होणं हे बऱ्याच आजाराचं मूळ सांगितलेलं आहे। त्याचं तुम्ही तुमच्या लक्षात येत नाही त्या गोष्टी। आयुर्वेदामध्ये पोट साफ न होण्यामुळे काय होतं सांगितले, शकृता पिंडिका दृष्टीने प्रतिशाय शिरोरुजा ह्या आजाराची कारण हे मलावष्टंभ होण्यामुळे सांगितलं। म्हणजे तुम्हाला पायाला गुळ येणं, मग आपण काय म्हणतो क्रॅम्प येत आहेत, मग आपण कॅल्शियम खा, कुठं काय खा, बाकीचे लाख उपाय करत बसतो। परंतु तुमचं पोट साफ, ज्यावेळेस आयुर्वेदिक वैद्याकडे जाता तुम्ही तर ते विचार तुमचं पोट साफ होतं का? तुम्ही म्हणाल त्याचा काय संबंध आहे पायाला गोळ येणं त्याचा, परंतु त्याचा संबंध आहे मित्रांनो। पोट साफ न होणं हे तुमचं शिरोरुजा म्हणजे डोकंदुखी, प्रतिशाय म्हणजे सर्दी, एखाद्याला बऱ्याच वर्ष सर्दीचा त्रास असतो, जुनाट सर्दीचा त्रास असतो आणि ते आयुर्वेदिक वैद्याला न दाखवल्यामुळं ते सर्दीचे औषध खातात, कितीही खातात, ते काही बरेच होत नाहीत। आणि त्याचं साधं छोटं मूळ कुठं सांगितलेलं आहे, मलावष्टंभामध्ये सांगितलं आहे। म्हणजे शकृता पिंडिका दुष्यकृत म्हणजे मलप्रवृत्ती साफ न होण्याचे मुळे काय होऊ शकतं, किंवा त्याचं वेगाचं धारण केलं म्हणजे टॉयलेटला लागून जरी गेलं नाही, धारण जर केलं वेग, तर त्याच्यामुळे काय होऊ शकतं, तर पिंडिका दोष म्हणजे पायाला गोळ येणं, शिरोरुजा म्हणजे डोकंदुखी आणि प्रतिशाय म्हणजे सर्दी व्हायचं मूळ कुठं आहे, पोट साफ होण्यात आहे। आणि तुम्ही खाणार सर्दीची औषधं, त्यात अजून सिट्रिजन वगैरे जर खाल्लं तर ते अँटीहिस्टॅमिनिक आहे, त्यात परत आतड्यातले सिक्रेशन कमी होणार, परत अजून मलावष्टंभ वाढणार आहे तुमचा ते सिक्रेशन कमी झाल्यामुळं। तर त्यामुळं तुम्ही मूळ आजाराचं मूळ शोधा, तुम्ही शोधा म्हणजे तुमचे वैद्य शोधणार आहेत, पण तुम्हाला कारण माहीत असणं गरजेचं आहे की हे ह्या कारणामुळं तुम्हाला हे आजार होऊ शकतात। त्यामुळं माझी तर अशी स्ट्रॉंग इच्छा आहे, भविष्यात ते नक्कीच होणार असं मला आशा आहे की तुमच्या अभ्यासक्रमामध्येच आयुर्वेदाचे अंतर्भाव व्हायला पाहिजे। थोडं तुम्हाला जे कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट, जीवनसत्व माहित आहेत, हे तुम्हाला वातपित्त भाषा माहित पाहिजे आणि दोष आणि धातूचं जर परिभाषा माहित झाल्या तुम्हाला, तर तुम्ही नक्कीच तुम्हाला आजारापासून दूर राहण्यास मदत होऊ शकेल। तर मुद्दा हा आहे की तुमची पोट साफ होतं का? जर तुम्हाला एकदा जावं लागत असेल तर नॉर्मल आहे, सकाळी उठल्या उठल्या बिना काही घेता जावं लागत असेल तर नॉर्मल आहात तुम्ही। दुसरी गोष्ट त्याचं स्वरूपाविषयी सांगतो तुम्हाला, त्याचं स्वरूप कसं पाहिजे मलप्रवृत्तीचं, भसरट होत असेल तरी नॉर्मल नाही, कडक होत असेल तरी नॉर्मल नाही, चिकट होत असेल तरी नॉर्मल नाही। मग नॉर्मल काय आहे, सोललेल्या केळाप्रमाणे जर तुमची संडास होत असेल तर ते नॉर्मल आहे। मग तुम्ही ठरवा की तुम्ही नॉर्मल आहात की तुमच्या शरीरामध्ये काहीतरी बिघड आहे। म्हणजे किती वेळा जावं लागणं, सकाळी उठल्या उठल्या जावं लागणं आणि स्वरूप जो आहे सांगितलेलं सोललेल्या केळाप्रमाणे, या पद्धतीनं जर तुमची संडास होत असेल, मलप्रवृत्ती होत असेल तर तुम्ही नॉर्मल आहे, तुमचं पचन चांगलं चाललेलं आहे। नसेल तर तुम्ही तुमच्या शरीरामध्ये काहीतरी बिघाड घडलाय, पचनामध्ये काहीतरी बिघाड घडलाय, हे तुम्ही नक्की जाणून घ्यावं आणि जवळच्या वैद्याला दाखवून त्याचा तुमचं शरीराचं त्या आजाराचं निराकरण करून घेऊन भविष्यात होणाऱ्या मोठ्या आजारापासून दूर होण्यास आपल्याला नक्कीच मदत होईल। धन्यवाद।